नमस्ते सर्वांना. नमस्ते. खूप दिवस झाले आम्ही तुम्हाला काय आम्ही अपडेट केले ते तुम्हाला आम्ही दाखवलेलं नाही आहे. तर आता सर्व तुम्हाला अपडेट सांगण्यापेक्षा आम्ही तुम्हाला दाखवूया. सर्वात आधी अपडेट बघा, इकडे तंदुरीची प्रिपरेशन होत आहे. इकडे मस्त तंदुरी करून देणार आहे जो. चला वरती जाऊया. सर्वात आधी तुम्हाला ह्याच्याबद्दल सांगायचं. आता बघा, हे आपल्याला पकडायला बनवलेलं आहे, पण हे अजून हाईटमध्ये का नाही घेतलं, ह्याचं रिझन आहे की आम्हाला जर समजा फर्निचर वरती न्यायचे असतील ना, तर हे मध्ये आलं नाही पाहिजे. तरी पण आपल्याला पकडायला आहे. चला अजून काय अपडेट झालं दाखवूया. आणि त्यासोबतच मला तुम्हाला अजून एक सांगायचं आहे की आता बघा, पावसाचे 5-6 दिवस, एक आठवडा झाला बरोबर पावसाचा, आणि आपण इकडून व्यवस्थित पास होऊ शकतो. असं काय इकडून भिजायला होत नाही, म्हणजे माणूस वरती जाऊ शकतो. या पत्र्यामुळे आपल्याला एवढा जास्त भिजता येत नाही. इकडून पाणी पडतं, पण पटकन आतमध्ये आलं ना की आपण एकदम व्यवस्थित वरती जाऊ शकतो. आणि विचाराल की हे सनग्लासेस का घातलेत, तुझे कुठे मॅडम? काढलेले. आणि आता सर्वात जास्त जे वातावरण आहे सर्वात बेस्ट आहे बरोबर. सिनरी बघा ना इकडून, वा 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 बघा. आणि वारा तर इतका सुटतो ना पावसात की काय विचारू नका. आता रिअल कोकण तुम्हाला आता बघायला मिळणार आहे. म्हणजे तरी एक गुड न्यूज म्हणायचं का बॅड न्यूज काजल? 5-6 दिवसांत म्हणजे एक आठवड्यानंतर आपण काय करणार आहे? म्हणजे आपण होमस्टे बंद करणार आहे. त्याचं रिझन सर्वजण विचारतात आहे आम्हाला. फर्स्ट रिझन, मला पाहिजे आराम. मला पर्सनली आराम पाहिजे, कारण मी जर नसलो तर सर्व्हिस वरती खाली होणार. सेकंड रिझन की इथे कसं ना, आम्ही सगळे फेबला आलेलो. फेब 8 तारखेला काहीतरी, तेव्हापासून ते आतापर्यंत हा इकडेच आहे. मला तरी जरा ब्रेक मिळाला, मी गेलेली. काजल तरी 1.5 महिने होती, आता मम्मी 1 महिना. पण जर मी हे नोटीस केलं की हे दोघं अपडाऊन करून आपण बिझनेस रन करू शकतो. पण जर मी इकडे नसलो तर ते जेवण तुम्ही जे मागताय ना, म्हणजे अजूनपर्यंत पण आपल्याकडे जे जेवण मागत होते ना की मला हे पाहिजे ते पाहिजे, असं कोण फोर्स नाही करत होते. आणि अजून एक सर्वांना सांगायचं, जेवढे पण आपल्याकडे गेस्ट आलेत एकदम स्वीट होते, एकदम चांगले होते. आणि सर्वात जास्त सांगायचं केलं की 95% आपले सबस्क्रायबर्स होते. तर त्यांना सर्वांना सर्व काय माहिती, त्यांना आपलं नेचर माहिती, एकदम व्यवस्थित एकदम छान प्रकारे ॲडजस्ट पण करत होते बरोबर ना. तर कोणी काही जास्त हाय डिमांड केली नाही, पण जेवढी डिमांड केली तेवढी मी पुरवली बरोबर. म्हणून फर्स्ट रिझन की मला रेस्ट पाहिजे. सेकंड रिझन, अजून पण मुंबईला काही काम आहेत, आपल्याला रिलेटिव्सला भेटायचं आहे, आणि वेगवेगळे काम आहेत. येणाऱ्या ब्लॉग्समध्ये तुम्हाला सर्व दिसतील. तर हे झालं रिझन्स का जुलैला मी बंद करतोय. आणि नंतर येऊ आम्ही परत, म्हणजे जरा पावसाळा पण कमी झाला ना की येऊ परत आम्ही. आता काजलच आपल्याला सांगेल की आपण इकडे हे बाउल्स का ठेवलेत काजल? इकडे हे आपण जरा डेकोर रेडी केलंय एक. आणि हे पहिल्यांदा करतोय का आपण? नाही, पहिल्यांदा नाही, 2-3 वेळा करून झालंय ना आपलं. हां, 2-3 गेस्टला आम्ही ते लाइटिंगवालं जे काय आहे ते आम्ही तुम्हाला दाखवू चालू केल्यावर. आणि समजा आपण इकडे बसलो, जेवण बसलो, आणि जर ह्याच्या अगोदर जर गेस्ट आले असतील, समजा एवढं तर गरम होत नाही इकडे, समजा जर 5-10% पण गरम होत असेल ना, तर आपल्याकडे आता सोल्युशन आहे. इकडे आपला आहे काळू गोरू, इकडे आहे आपलं गोरू. तुम्हाला कोणता फॅन पाहिजे तो तुम्ही घेऊ शकता. हा पण उचलून बघा, ह्याला उचलायचं सरळ असं, आणि ह्याला इकडे ठेवलात ना, हे बघा, आणि हे कसे फॅन रोटेट होतात. हा सुद्धा पूर्ण फिरतो. ऑन करून दाखवूया आपण, ठीक आहे. त्याचे प्लग्स पण बघा मी इकडे घेतलेले. आता हा स्टेबल ठेवलेला आहे मी. आता समजा आपण इथे काजल बसली तरी, इथे बसलो आणि इथे बसलो तरी पूर्ण पाठवून येऊन इकडेपर्यंत एकदम व्यवस्थित हवा, मस्त हवा लागते. तर हा झाला आपला पहिला अपडेट. त्यासोबतच मला तुम्हाला दाखवायचं की आम्ही कॅरम, मला माहिती पडलं ना की कॅरम खेळायचं, तर मी असं ओपन करून देतो, नंतर प्लास्टिक काढून आपण खेळू शकता. सेकंड, हे तर अपडेट आहे, हा आपला अपडेट आहे, दिसलं. आणि थँक्यू फॉर दिस गिफ्ट पारते फॅमिली. राईट नाव घेतलं बरोबर मी काजल? पारते. हां, तर त्यांनी हा जो गिफ्ट दिला होता, शुभांगी कीर होमस्टे, आम्ही व्यवस्थित एकदम जागेवर लावलेला आहे. नाईटला पण ह्याची लाईट वरती पडते बरोबर. अजून काय अपडेट सांगायचं आहे काजल आपल्याला? आणि अजून एक आपण आज काम केलेलं. हां, आजच ह्यासाठीच आपण ब्लॉग बनवायला घेतलं आहे. काय अपडेट केलेलं आपण दाखवू. आपण इथे हे बसवले, काय म्हणतात त्याला, रिपीटर बसवलेला आहे. इकडे बघा प्लग लावलेला आहे, आणि इकडे आपला वायफायच असतो,
पण खाली आपला मोठा वायफाय आहे ज्याला 6 सिग्नल स्टँड आहे आणि याला 2 आहेत. काय व्हायचं की वायफाय खाली ऑनच असतो आपला वायफाय, पण कसं इकडे पूर्ण रेंज येते, पण रूमच्या आतमध्ये आणि सिल्वर रूममध्ये आणि खालच्या पाठच्या रूममध्ये ना रेंज जरा कमी येते आणि कधी कधी काय होतं डिस्कनेक्ट पण व्हायचं. हे मला सर्व रिव्ह्यू आपल्याला जे राहून गेलेत गेस्टनी त्यांनी दिलं, म्हणून मी ते रिपीटर लावलं. आणि आता रिपीटर लावल्यानंतर रेंज जेवढी खाली फुल आहे ना तेवढीच इकडे फुल आहे. म्हणजे जेवढा आपण इकडे आणि रूममध्ये पण एकदम बोलतात ना रेंज चांगली येते. म्हणजे जर तुम्हाला वर्क फ्रॉम होम करायचं असेल किंवा वर्क फ्रॉम होम स्टे करायचं असेल त्यासाठी पण तुम्ही ते येऊ शकता. हां, तर वायफायचाही प्रॉब्लेम आम्ही टोटली सॉल्व्ह केलेला आहे. आणि इकडे कसं वाटतंय बसून बघा, मस्त वाटतंय ना. आज ना सकाळी चेकआउट झालं ना आपलं गेस्ट होतं, तर सकाळी 8:30 वाजलेले, तर मी ते वर आलेली. मस्त म्हणजे छान वाटलं ना. छान वाटलं. मी तुम्हाला आता सांगतोय जी गरमी व्हायची, आम्ही सांगायचो की गरम होतंय गरम होतंय, तर आता जराही गरम नाही होत आहे. आणि आता तुम्हाला जर टायमिंग दाखवायचं झालं की 1:10 झालेले आहेत आणि आत्तापासून कोकण तुम्ही खरोखर बघू शकता. हिरवगार वातावरण विथ टेम्परेचर जो एकदम नॉर्मल आहे, एकदम चांगला आहे. जास्त थंडी पण नाही, जास्त गरमी पण नाही. आतापासून येतो ना तर गार वाटतं, असं गरम अशी वाफ नाही लागत. आणि पाऊस पडला तर बापरे, म्हणजे काय बोलायलाच नको, एकदम सुंदर वाटतो. आता बघा तिकडे बघा थोडे थोडे ग्रासेस यायला लागलेत बघा. थोड्या वेळानंतर जसं आपण परत मुंबईवरून जेव्हा परत येऊ तेव्हा हे सर्व आपलं क्रिकेट ग्राउंड होणार आहे. आणि आता तुम्ही सिनरी बघू शकता, एकदम सुंदर. आपल्या होमस्टेचा हाच प्लस पॉईंट आहे की आपण जर इकडे उभं राहिलो की पाठचा व्ह्यू तुम्ही बघू शकता. पूर्ण कॅमेऱ्यामध्ये आता पण तुम्हाला दिसत असेल की व्ह्यू बघा. जर आपण जेवढा ह्या साईडला जाऊ तेवढं हे तिन्ही साईड आपल्याला ओपन दिसतात आहे. हा आपला प्लस पॉईंट आपल्या विलाचा. आणि हे जे कर्टन्स लावले एकदम सिल्की आहेत. आपल्या गेस्टनी पण रिव्ह्यू दिला आहे. नो ट्रान्सपरंट नाही आहे, एकदम सिल्की आहे आणि एकदम चांगल्या क्वालिटीचं आहे. तर हे सर्व झालं आपलं अपडेट. मग जरा असं फिरायला जाऊया आपण. आता काजल तुम्हाला एक नवीन डान्स करून दाखवणार आहे. काय त्या डान्सचं नाव आहे गवताचं पाणी. नाही नाही का रे, नको, तो डान्स फक्त तुझ्यासाठी आहे. बोल ना, गवताचं पाणी. गवताचं पाणी. आणि ह्याच्यासाठी बघा अंगात आलं बघा तिच्या. असं अंगात आलं, असं अंगात आलं की मी गपचूप असा हात बाजूला होऊन साईडला होतो. आता रिअल दाखव. तू एक स्टेप दाखव. आणि मग खाली आपले जे हेल्पर्स आहेत ना त्यांना पण साईडला घेऊया. चल बोल गवताचं पाणी. बघितलं, तिला एक लाईन दिली की तिच्या अंगात येतं. अरे उठ ना. नको, तेच म्हणूनच गाणं घेतलंय. काय बोलतो काय. आणि हा गाणं काजल तू कुठून ऐकलंस? ते एक शो आहे ना, मराठी शो, त्याच्यामधनं ऐकलं. कॉमेडी शो आहे ना, त्याच्याकडून तिथून ऐकलं मी. युट्यूब शॉर्ट्स असतात ना, त्याच्यात बघितलं होतं. करून तरी दाखव. नाही. आम्ही थोडेसे सेल्फी काढायला आलो होतो आणि थोडेसे फोटो काढायला आलो होतो. कोणकोणते फोटो कसे कसे काढलेत ते तुम्हाला आता आम्ही दाखवू. दाखवूया का? आणि आज जेवायला काय आहे? चिची मटन नाही, चिकन. आज तुम्ही बघाल ना, बघू ना तुमच्या तोंडाला पाणी सुटेल. एवढा सुंदर असं बाहेरपर्यंत त्याचा सुगंध येतोय. आपण आता बघूया काय बनवलं आहे, आणि ते पण आपल्या गावच्या पद्धतीने. काकी दाखवा काय बनवलं. झालं हे काय फ्राय. वा वा वा, क्या बात है, एकदम मस्त. आणि हे काय ग्रेव्ही. अरे वा, काय चालू आहे काय बन ना. तर आज आपली आहे चिकन थाली. आणि काजल किती थाली आहेत आपल्या गॅसच्या? 2 चिकन थाल्या. 2 आणि आपण 3 नाही, 1 2 3 5 थाली आहेत. त्याप्रमाणे मी बरोबर 1.5 किलो मटन आणलेलं, चिकन आणलेलं आहे. तर तुम्ही सुद्धा या आमच्यासोबत खायला.
आणि या इकडे परत आपण जेव्हा चालू करू तेव्हा आपल्या भेटायला पण या. आणि अजून काय काय अपडेट्स होतील ना तुम्ही बघून आता शॉक होणार आहे बघा. पुढच्या ब्लॉग्स सांगणार नाही, झाल्यावरती करून हां झाल्यावरती तुम्हाला आम्ही दाखवू. इकडे बघा आता मी जेवायला बसलो आहे. तुम्ही सुद्धा आमच्या इकडे जेवायला या. काजलने कॅमेरा पकडला आहे पण ताटामध्ये दाखवतो बघा. चिकनची ग्रेव्ही बघा, वा वा वा. त्यावर चिकनचे फ्राय पीस. एक मी कुठेतरी ना असं सोशल मीडियावर ऐकलं होतं, जहर लग रहा है जहर. तसंच हे पण जहर लग रहा है जहर. जहर म्हणजे असं नाही की म्हणजे एकदम खराब, म्हणजे एकदम आउटस्टँडिंग. अजूनपर्यंत बनलेल्या चिकन फ्रायमध्ये डिशमध्ये सर्वात चांगला डिश आज बनले, बेस्ट एकदम छान. मी करते पण तुला आवडला म्हणजे चांगलंच आहे ना. तुम्ही सुद्धा या आमच्याकडे असं जेवायला. आमच्या होमस्टेमध्ये बघा कसं एकदम, आमच्या नाही आपल्या होमस्टेमध्ये सर्वांच्या आपल्या होमस्टेमध्ये असं चांगलं जेवण, घरगुती जेवण चांगलं एकदम व्यवस्थित ताजं आणि एकदम चांगलं बनतं आहे. तर तुम्ही सुद्धा या. आणि माझ्या तोंडाला फुटलंय पाणी, मी आता खाऊन घेतो आणि तुम्ही पण जेवून घ्या आपापल्या घरी. बाय बाय.